नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला काजू कढी बनवून दाखवणार आहे। त्यासाठी लागणारे साहित्य बघा। हे एक मोठ्या आकाराचा कांदा बघा, मी असा उभा कापून घेतलेला आहे। छोटे असेल तर तुम्ही 2 घेतले तरी चालेल। अर्धा इंच आले त्याचे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत। एक गड्डी लसूण आहे, 3 हिरव्या मिरच्या आहेत। ह्या चमच्याच्या मापाने 1 चमचा मगज आहे आणि ह्या चमच्याच्या मापाने 1.5 चमचा काजूचे हे तुकडे आहेत बघा, असे छोटे छोटे। हा 1 चमचा धने आहेत आणि हा अर्धा चमचा जिरे आहेत बघा। ह्याच्यामध्ये 1 दालचिनीचा तुकडा आहे मसाल्यामध्ये, 1 साधी विलायची आहे, 4 मिरे आहेत आणि 4 लवंग आहेत। मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये बघा हा कांदा टाकून घेऊया। कांदा मोठ्या आकाराचा होता, छोटा तुम्ही 2 टाका। आलं, लसूण, हिरवी मिरची, ही मगज आहे। तुम्ही मगज आणि काजू वेगळी पेस्ट केली तरी चालेल। काजू, ही धने, जिरे, दालचिनी, साधी विलायची आणि लवंग आणि मिरे। हा मसाला फ्रेश मसाला आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचा, बिन पाण्याचा। मिक्सरला बघा बारीक करून घेतलेला आहे। मोठ्या आकाराचं 1 टमाटर पण बघा मी बी काढून मिक्सरला बारीक करून घेतले। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण एकदम थोडंसं तेल टाकून घेऊया, कारण आपल्याला थोडेसे काजू भाजून घ्यायचे आहेत। तेल गरम झालेलं आहे, गॅस बारीक करायचा आणि काजूचे मी मधोमध असे तुकडे करून घेतलेत बघा, फाकी करून घेतल्या। तुम्ही अख्खे टाकले तरी चालेल। आणि हे काजू आपल्याला मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे आहेत। एकदम लाल असे करपून देऊ नका, चांगले लागणार नाहीत। हलकेसे भाजले की त्याला आपण काढून घ्यायचं। असा कलर आला की नाही की लगेच काढून घ्यायचे, जास्त वेळ ठेवायचे नाहीत। आता हे मी काढून घेते। काजू काढून घेतलेत बघा, असा कलर आला पाहिजे। जास्त लाल असा करायचं नाही, जास्त करपून द्यायचे नाही, त्या कढीची चव छान लागणार नाही। गॅस बारीकच आहे। आता ह्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। तर 1 चमचा मी तेल टाकलेलं आहे। तेल चांगलं कडक गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा एवढा बटर टाकायचं। हे अमूलचं बटर आहे आणि हे वितळून देऊया चांगलं। तेल आणि बटर बघा वितळून घेतलेलं आहे। ह्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी जिरे टाकायचे आहेत। जिरे चांगले तडतडून देऊया। 2 चिमूट हिंग पावडर। जर तुम्हाला पाहिजे असेल तर वाटणामध्ये न गरम मसाला टाकता तुम्ही ह्याच्यात जर गरम मसाला टाकला तरी चालेल। आता जिरे बघा चांगले तडतडलेत, त्यामध्ये तर आपण हा मसाला जो मिक्सरला बारीक केला होता तो आपण सगळा टाकून घेऊया। मिक्सरला बघा मसाला जेवढा होता ना तेवढा मी काढून घेतलेला आहे। तर गॅस मीडियम करते आणि मीडियम गॅसवर ह्याला 1-2 मिनटं आपण एकसारखं भाजून घेऊया। 2 मिनटं झालेत बघा, मीडियम गॅसवर मी परतून घेतलेलं आहे। तर ह्याच्यामध्ये 1 टमाटर बघा मोठ्या आकाराचं बारीक करून घेतलेलं आहे। जरी बारीक असेल तर 1.5 टमाटर टाकलं तरी चालेल। आता हे पण आपल्याला परतून चांगलं घ्यायचं आहे। 2 मिनटं बघा मीडियम गॅसवर परतून घेतलेलं आहे। आता ह्या मसाल्याला बघा तेल सुटायला लागलेलं आहे। अशा पद्धतीत मसाला होतो हा। आता ह्याच्यामध्ये बघा हे अर्धा चमचा गरम मसाला पावडर, आपण ह्याच्यामध्ये गरम मसाला पावडर टाकलेला आहे, त्याच्या हिशोबावर तुम्ही टाका। आणि एकदम थोडीशी आपण ह्याला हळद टाकणार आहे। ही हळद आपली घरची आहे। आणि लाल मिरची पावडर, ही काश्मीरी मिरची पावडर बी आहे, तिखट बी मिरची पावडर आहे। ह्याची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे। 6 वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या करून मी हा मसाला बनवलेला आहे। आता हे पण आपल्याला 1 मिनिटभर परतून घेऊया। मसाला टाकल्यानंतर बघा ह्याला परतून घ्यायचं चांगलं। जेवढं तुम्ही चांगलं परतल का नाही मीडियम गॅसवर, तेवढं हे तेल सुटलं जातं आणि हा मसाला 1 नंबर होतो। तर तुम्ही ह्यात काय काय भाज्या बनवू शकता ह्या मसाल्यामध्ये। तुम्ही ह्यामध्ये पनीरची बनवू शकता, मिक्स भाजी बनवू शकता। ह्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या खूप साऱ्या रेसिपी ह्याच्यामध्ये बनवू शकता। जो आता मी हा तुम्हाला मसाला मी जे दाखवलं आहे ह्या मसाल्यामध्ये ह्या सगळ्या रेसिपी तुम्ही बनवू शकता। चिकन बनवू शकता। तर तुम्हाला ही आज मी काजू कढी बनवून दाखवणार आहे। त्यासाठी आपल्याला हे एकसारखं हलवून एकदम तेल सुटस्तवर चांगलं परतून घ्यायचं। मस्त असा मसाला बघा झाला आहे आणि तेल सोडलेलं आहे मसाल्यानं। आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचे, म्हणजे जो हा मसाला आपण बनवला हा चांगला शिजला जातो। तर तुम्हाला किती कढी पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं। तर ज्या मिक्सरमध्ये बघा मी मसाला बारीक केलेला त्याच्यामध्येच मी हा पाणी टाकलेलं आहे। आणि काजू कढी म्हटल्यानंतर थोडी काजू मगज थोडं जर टाकलं की नाही बारीक करून घेतलं तर अजून छान लागतं। आता हे थोडं मी मिक्स करून घेते। मिक्स करून घेतलेलं आहे बघा, एवढ्या प्रकारात बघा पातळ झालेलं आहे। तर ह्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आणि ह्याच्यामध्ये आपण अजून थोडंसं पाणी टाकूया। थोडंसं पाणी टाकले बघा ह्याच्यामध्ये। आता हे हलवून घेऊया आपण। हलवून घेतलेलं आहे जेणेकरून हा मसाला आपला चांगला शिजला पाहिजे। आणि गॅस बारीक केलेला आहे। बारीक गॅसवर ही 5 ते 7 मिनिट आपण झाकून ठेवूया। 5 ते 7 मिनिट झालेत बघा, झाकून ठेवलं होतं। मस्त बघा अशी ग्रेव्ही झालेली आहे, अशा पद्धतीत होती। काजू कढी म्हटलं की थोडीशी घट्टच असते आणि गॅस बारीक करायचं, असं उडतंय बघा ते। आता ह्याच्यामध्ये आपल्याला मलाई टाकायची आहे। तर मी 2 चमचे टाकणार आहे। आपली घरची फ्रेश मलाई आहे, तुम्ही जर विकतची जरी टाकली तरी चालेल। आता हे हलवून घेऊया। मलाई टाकल्यानंतर बघा मिक्स करून घेतलेलं आहे। आता त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी कसुरी मेथी टाकायची आहे
हलवून घ्यायचे आणि आपल्याला ह्याच्यामध्ये दूध टाकायचं आहे. तर 4 टेबलस्पून दूध आहे, म्हणजे 4 चमचे मी ह्याच्यामध्ये दूध घेतलेलं आहे. हलवूया. आणि आता ह्याच्यामध्ये जे आपण काजू भाजले होते ते तुम्ही तुकडे करून घेतले तरी चालेल, तुम्ही अख्खे जरी टाकले तरी चालेल. पण तुम्ही मसाल्यामध्ये थोडेसे काजू आणि मगज बारीक करायला विसरू नका, त्याच्यामुळे काय होतं चव छान येते एकदम आणि एक नंबर लागते काजू कढी. आता हे बारीक गॅस आहे आपला, मी काय गॅस वाढवलेला नाही आहे. आता आपण हे 10 मिनटं बारीक गॅसवर चांगलं शिजवून देऊया. 7 ते 8 मिनिट झालेत बघा, बारीक गॅसवर झाकून ठेवलं होतं. आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि हलवून घेऊया. बघा किती मस्त काजू कढी झालेली आहे, एक नंबर होते. करून बघा, अशा पद्धतीत एकदम वेगवेगळ्या पद्धतीनं करायचा प्रयत्न करायचा आणि ही एकदम छान अशी होते. अशा पद्धतीत बघा किती मस्त अशी झालेली आहे. तर तुम्ही करून बघा. रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.